निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शब्द अमृताचे या आपल्या अभिवाचन उपक्रमातील हे पुष्प आहे सेवा साधना या पुस्तकातून। विवेकानंद केंद्र कन्याकुमारीचे निर्माते माननीय एकनाथजी रानडे यांच्या व्याख्यानांचा हा संग्रह आहे। 12 जानेवारी 1963 हे स्वामी विवेकानंदांचे जन्मशताब्दी वर्ष संपूर्ण भारतात उत्साहाने साजरे करण्यात आले। स्वामीजींनी कन्याकुमारीच्या समुद्रातील श्रीपाद शिलेवर 3 दिवस आणि 3 रात्र बसून ध्यान केले। ते दिवस होते 25, 26, 27 डिसेंबर 1892। तेथेच त्यांना आपल्या जीवनाचे ध्येय उमगले। जन्मशताब्दीच्या निमित्ताने या शिलेवर स्वामीजींचे भव्य स्मारक उभे करावे अशी कल्पना समाजाच्या विविध स्तरातून पुढे आली आणि त्याची संपूर्ण जबाबदारी संघटन सचिव म्हणून माननीय एकनाथजी रानडे यांच्यावर सोपवण्यात आली। केवळ दगडविटांचे स्मारक उभे करून शांत बसणारे माननीय एकनाथजी नव्हते। स्वामीजींनी युवा शक्तीला घातलेली साद त्यांच्या कानात घुमत होती। त्यांच्या मनामध्ये एका जिवंत स्मारकाची कल्पना अगोदरच साकार होत होती। त्याचे मूर्तिमंत रूप म्हणजेच मनुष्य निर्माण आणि राष्ट्र पुनरुत्थान हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्यरत असणारी विवेकानंद केंद्र ही संघटना कोणत्याही संस्थेचे किंवा संघटनेचे मुख्य आधारस्तंभ म्हणजे समर्पित कार्यकर्ते। अशा समर्पित कार्यकर्त्यांनाच विवेकानंद केंद्रात जीवनव्रती म्हणतात। उठा, जागे व्हा, ध्येय सिद्धी झाल्याशिवाय थांबू नका हा विवेकानंदांचा संदेश देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे कार्यकर्ते म्हणजे विवेकानंदांचे दूतच आहेत। या दूतांना घडवण्याचे काम माननीय एकनाथजी रानडे यांनी केले। जीवनव्रतींच्या प्रशिक्षणामध्ये दिलेल्या एकनाथजींच्या व्याख्यानांचा संग्रह म्हणजे सेवा साधना हे पुस्तक। आज आपल्यात एकनाथजी नाहीत, तरीही त्यांच्या पुस्तकातील शब्द विवेकानंद केंद्राच्या कार्यकर्त्यांना नेहमीच प्रेरणा देतील। ही व्याख्याने संघटनेची कला आणि शास्त्र यावरचे अमोल विचारधन आहे। आदर्श संघटनेसाठी आणि आदर्श कार्यकर्त्यांसाठी पथदर्शक असे हे पुस्तक आहे। केवळ सेवाभावाने संघटनेमध्ये कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठीच नव्हे तर सर्वसामान्य लोकांना आपले जीवन सफलतेकडून सार्थकतेकडे नेण्याचा मार्गदर्शक दीप म्हणजे हे पुस्तक आहे। प्रत्येकाच्या घरामध्ये प्रेरणा देणारी ही गीता असलीच पाहिजे। भेट रूपाने घराघरांमध्ये पोहोचवण्यासाठी सुद्धा ही एक अनमोल भेटवस्तू आहे। विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागाने प्रकाशित केलेल्या या पुस्तकाचे मूल्य केवळ ₹75 आहे। नमस्कार, मी मधुरा टापरे आगरकर। एकनाथजी रानडे यांनी कार्यकर्त्यांना जे मोलाचे मार्गदर्शन केले होते त्याचे संकलन म्हणजेच हे सेवा साधना नावाचे पुस्तक आहे। या पुस्तकामधील 2 उतारे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे। अनुक्रमे 13 नंबर भारत
संघटित जीवनाचा निर्माता आणि 14 नंबर आत्मविश्वास आणि निर्भयता. सुरू करते. भारत संघटित जीवनाचा निर्माता. भारत 2 मूलभूत तत्वांवर संघटित होता. एक, सर्व माणसे समान बुद्धिमत्तेची नसली तरी त्यांचा एक निराळा आणि विशेष असा कल असतो जो समाजासाठी आवश्यक असतो. आणि दुसरं म्हणजे समाजातील प्रत्येक व्यक्तीची काळजी ही घेतली गेलीच पाहिजे. समाजात प्रत्येकाला स्थान होते आणि कुणालाही नोकरीच्या शोधामध्ये जावयास लागत नव्हते. आपण इतक्या चांगल्या तऱ्हेने संघटित होतो की केवळ ऐहिकच नव्हे तर आध्यात्मिक कल्याणाची देखील काळजी घेतली जात होती. संघटनेचे कौशल्य हे इतरांनी आपल्याकडून उचललेले आहे, पण दुर्दैवाने आपण मात्र ते तंत्र गमावले. आता कसलाही व्यक्तिगत अहंकार न बाळगता आपल्या वर्तनातून आपण आपला समाज हा एकत्र आणला पाहिजे आणि आपले वैभव हे परत मिळवले पाहिजे. भारतीय संघटित समाजाची रचना योग्य अशा तत्वांवर आणि आचरणांवर झालेली दिसते. भारतीय लोक संघटित जीवनाची कल्पनाच करू शकत नाहीत असा जो आरोप केला जातो त्याची सत्यता आपण तपासून पाहिली पाहिजे. एखादे उद्दिष्ट गाठण्यासाठी संघटित होऊन प्रयत्न करणे हे भारतीयांच्या रक्तात कधीच नव्हते असे यातून ध्वनित होते. पण असा आरोप करणाऱ्यांना संघटित जीवनाचा भरभक्कम पुरावा असलेल्या आपल्या गौरवशाली परंपरेचा विसर पडलेला दिसतो. इतकेच काय, भारत हाच संघटित जीवनाचा प्रणेता आहे हे त्यांना बहुतेक ठाऊकच नसावे. हिंदू धर्म केव्हा उदयास आला याबाबत काहीच निश्चित सांगता येत नाही. मात्र हिंदूंनी आपल्या समाज व्यवस्थेमध्ये संघटित जीवनाच्या मूलभूत तत्वांचा अंगीकार केला होता हे मात्र ठामपणे सांगता येते. वर्णाश्रम व्यवस्था हे आर्यांच्या संघटित जीवन पद्धतीचे एक उत्तम उदाहरण आहे. पाश्चिमात्य समाज तेव्हा अत्यंत रानटी अवस्थेमध्ये जगत होता, तेव्हा भारतामध्ये मात्र सुसंघटित समाज व्यवस्था ही अस्तित्वात होती. प्रत्येक व्यक्तीला तिच्या क्षमतांची जाणीव होते आणि वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये माणूस हा सुखासमाधानाने जगत होता. जगातील ही सर्वात प्राचीन समाज व्यवस्था आहे. या समाज व्यवस्थेच्या निर्मात्यांनी म्हणजे ऋषीमुनी, विचारवंत, समाजशास्त्रज्ञ यांनी 2 अत्यंत महत्वाच्या गोष्टी या ध्यानात घेतल्या होत्या. एक म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही गुणविशेष आणि बुद्धी ही आहेच. पण बुद्धीची ही देणगी निसर्गदत्त असली तरी प्रत्येकाच्या पदरी तिचे माप कमी जास्त पडले आहेच. मात्र बुद्धी कमी जास्त असली तरी समाजाने प्रत्येक व्यक्तीची काळजी ही घेतलीच पाहिजे ही दुसरी महत्वाची गोष्ट. प्रत्येकाचे एक स्थान होते आणि प्रत्येक जण त्याला पूरक अशी भूमिका बजावत होते. समाजातील प्रत्येक व्यक्तीमध्ये इतरांपेक्षा वेगळे आवडीनिवडी, वेगळे गुणे दिसून येतातच. या वैयक्तिक आवडीनिवडी किंवा गुण हे जरी भिन्न असले तरी ते समाज जीवनात परस्पर पूरक ठरतात आणि म्हणूनच व्यक्तीचा आणि समाजाचा एकाच वेळी विकास होऊ शकतो. ज्यांच्याजवळ तीव्र बुद्धिमत्ता आहे ते ज्ञान मिळवतील आणि इतरांनाही देतील. समाजावर अचानकपणे होणाऱ्या हल्ल्यांना समर्थपणे तोंड देण्याची ताकद काही जणात असते. काही लोक हे व्यापार उदीम करून समाजाची आर्थिक बाजू सांभाळतील, तर काही लोक असेही असतील की जे यापैकी कोणत्याही गटात मोडत नाहीत, पण समाज व्यवस्था सुरळीत चालू राहण्यासाठी श्रमांच्या स्वरूपातील त्यांचा सहभाग हा तितकाच महत्वाचा ठरेल. पूर्वी प्रत्येकाला आपल्या शारीरिक आणि बौद्धिक क्षमतांची आणि त्याचबरोबर मर्यादांचीही जाणीव असल्यामुळे वर्णानुसार जे मिळेल त्यात तो समाधानी राहत असे. समाज व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी प्रत्येकाची आवश्यकता असल्यानं कुठल्याही प्रकारची उच्च नीचतेची भावना ही लोकांमध्ये नव्हती. समाजातील या विविध प्रवृत्ती संघटितरित्या एकत्र येऊन हजारो वर्षे
सुखासमाधानाने नांदत होत्या. या वर्णाश्रम व्यवस्थेचेही विकृत आणि विद्रूप अशा जातीयवादामध्ये अधःपतन झाल्याचे आपल्याला दिसून येते. आणि याला जबाबदार आहेत काळाची पावले ओळखून समाज व्यवस्थेमध्ये नवा प्राण ओतण्याविषयी निष्काळजी राहिलेले आपले सामाजिक नेते. सामाजिक परिस्थिती हे नेहमीच बदलत असते आणि कोणतेही शाश्वत मूल्य हे कितीही आदर्श आणि परिपूर्ण असले तरी या बदलत्या परिस्थितीच्या संदर्भातच लोकांपुढे यावे लागते. अन्यथा त्याचे फक्त अवशेष शिल्लक राहतात आणि इकडे समाज व्यवस्था ही विकृत होऊ लागते. संघटित जीवनाची कल्पना पाश्चिमात्यांनी मुळात भारतीयांकडूनच उचलली, पण नव्या युगाला साजेशी अशी तिची पुनर्रचना केली, त्यामध्ये नवीन प्राण ओतला. भारतीयांना संघटितपणे काम करता येत नाही असं म्हणतात, पण वरील विवेचनावरून हा आरोप खोटा असल्याचे सिद्ध होतं. प्राचीन काळी संघटितपणाचा हा गुण भारतीयांच्या स्वभावातच होता आणि प्रत्येकाच्या केवळ भौतिक किंवा बौद्धिक विकासापर्यंत सीमित न राहता आध्यात्मिक कल्याणाचाही विचार होत होता. इहलौकिक जीवनाबरोबरच मृत्यूनंतरची पारलौकिक जीवनाचीही व्यवस्था केली जात होती. या उद्देशानेच 4 आश्रमांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याद्वारे परलोक आणि पुढच्या जन्मातील जीवनयात्रा सुकर करण्यासाठी संधी प्रदान करण्यात आली होती. आपण हे विसरून गेलो की संघटितपणा हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. या स्वस्थ तत्वांवरच पुन्हा एकदा समाजाला संघटित करण्यासाठी आवश्यक अशा काही गोष्टी. संघटनेची ही कला, हे शास्त्र आपण आणखी कोणाकडून नव्याने शिकण्याची गरज नाहीये. आपल्याच वाडवडिलांनी जोपासलेला संघटनेचा हा वैभवशाली वारसा आपण विसरतो आहोत. पाश्चिमात्यांनी तोच आधुनिक स्वरूपात मांडलाय. आपण आता या वारसाचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे. समाजाच्या आणि पर्यायाने देशाच्या प्रगतीत अडथळे ठरू शकणारे आपल्या स्वभावातील कंगोरे हे आपणच दूर केले पाहिजेत. संघटित काम करताना कसलाही संघर्ष आपण उद्भवू देता कामा नये. आपल्या कपाळावरील आठ्या आणि स्वभावातील रुक्षता ही कमी व्हायला पाहिजे. गोड शब्दांनीच आपण माणसांना जोडू शकू. आधुनिक जगाच्या बरोबरीने प्रगती पथावर वाटचाल करताना विस्मृतीत गेलेल्या या कल्पना आपल्याला दुर्दैवाने त्यांच्याकडूनच उधार घ्याव्या लागत आहेत. परिस्थितीचे हे आव्हान आपण धैर्याने आणि आत्मविश्वासाने स्वीकारूया. यानंतरचा 14वा लेख आहे आत्मविश्वास आणि निर्भयता. भारतीयांनी सर्वप्रथम सामुदायिक जीवनाचा सिद्धांत आणि व्यवहार याचे प्रतिपादन केले होते. उदाहरणार्थ वर्णाश्रम व्यवस्था, यज्ञ, प्रार्थना ज्या नेहमी माझ्यासाठी नसून आपल्यासाठी असतात. पाश्चिमात्य जगतातील समाज जीवन हे बळी तो कानपिळी किंवा शक्ती तेथे सत्ता या तत्वांवर आधारलेले आहे. त्यामुळे पाश्चिमात्य ज्या ज्या ठिकाणी गेले तेथे तेथे विध्वंस, रक्तपात आणि हिंसा पोचली. पण आपण मात्र आपल्या या महान सामाजिक व्यवस्था आणि काही चांगले गुण हे गमावले. आपल्या पूर्वजांनी भव्य स्वप्ने पाहिली होती. त्यांचा स्वतःवर अदम्य विश्वास होता आणि त्यांच्या कृतीमध्ये सामर्थ्य पण होते. निर्भयता हा असाच एक चांगला गुण आपण गमावलेला आहे. आपल्याला या महान गुणांचे पुनरुज्जीवन करायचे आहे. भारतातील सुसंवादी समाज जीवनाची काही उदाहरणे. संघटित समाज जीवनाचा पुरस्कार सर्वप्रथम भारतानंच केला आहे. हिंदूंच्या वर्णाश्रम व्यवस्थेतून हे अगदी स्पष्ट दिसून येते, हे आपण आता पाहिलेच. याहून आणखी वेगळा पुरावा कोणाला हवा असेल तर तो आहे यज्ञविधीचा. ऋग्वेद काळामध्ये यज्ञ हा असा विधी होता की ज्यामध्ये संपूर्ण समाजाचा सहभाग असे. ऋग्वेदातील कोणतीही ऋचा घ्या,
तिच्या मागे व्यक्तिगत लाभासाठी प्रार्थना केलेली नाही. त्यातील प्रत्येक प्रार्थना आमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही. गायत्री मंत्रातही धियो यो न प्रचोदयात म्हणजे आम्हा सर्वांची बुद्धी तेजस्वी होवो असेच म्हटले आहे. यजुर्वेदातील प्रत्येक मंत्र हा संपूर्ण राष्ट्रासाठी आहे, एका व्यक्तीसाठी नाही. उपनिषदातील शांती मंत्र सार्वजनिक किंवा सामाजिक शांतीची प्रार्थना करतात, केवळ एकट्या व्यक्तीच्या सुखाची नव्हे. म्हणूनच आपण गमावलेल्या सामाजिक व्यवस्था आणि सद्गुण हे पुन्हा प्राप्त केले पाहिजेत. संघटित जीवन नावाची गोष्टच आज आपण कशी गमावून बसलो आहोत याचा आपण आता विचार केला. जसजशी संघटित जीवनाची अधोगती होऊ लागली तसतसे अनेक गुण, आपली अनेक समाज वैशिष्ट्य देखील आपण गमावलेली आहेत. आणि या सद्गुणांचा आणि वैशिष्ट्यांचा आता आपण विचार करणार आहोत. आपल्या प्राचीन पूर्वजांना प्रचंड आत्मविश्वास होता. अनेक ग्रंथांमधून, वचनांमधून, तत्वज्ञानांमधून हा आत्मविश्वास अभिव्यक्त झाला आहे. संपूर्ण विश्वातील मानवांचे श्रेष्ठ अशा आर्य समाजात रूपांतर करण्याची त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती होती. त्यांचा आत्मविश्वास इतका जबर होता की त्यांना कोणतीही गोष्ट करणे किंवा न करणे अशक्यच नसे. आत्म्याच्या अमरत्वाचीही त्यांनी ग्वाही दिली होती आणि प्रत्येकात सुप्त देवत्व असते या तत्वाचा त्यांनी स्वीकार केला होता. आपल्या पूर्वजांची श्रद्धा ही आत्म्याच्या अनुभूतीतून उदेजलेली होती. त्यामुळेच त्यांना मृत्यूची भीती नव्हती. जुने वस्त्र फेकून देऊन नवीन परिधान करावे इतक्या सहजतेने त्यांनी देह फेकून देण्याच्या गोष्टी केल्या. ते मृत्यूला निर्भयपणे सामोरे गेले. वस्त्र बदलताना आपल्याला कितीसे दुःख होते. आपण जन्म स्वीकारला तसा मृत्यूही स्वीकारला पाहिजे. मृत्यूनंतर आपण पुन्हा नव्या उत्साहाने आणि नव्या जोमाने नव्या जन्मामध्ये, नव्या देहामध्ये जन्म घेणार आहोतच. मृत्यूचा स्वीकार ही आत्मविश्वासाची एक बाजू झाली. मृत्यूपूर्वीच्या संपूर्ण आयुष्याला आकार देणे म्हणजे आपल्याला हवा तसा आकार देणे ही त्याची दुसरी बाजू. आपल्या आयुष्याला, भविष्याला आपणच आकार देऊ शकतो. पेरावे तसे उगवते आणि या न्यायाने आपणच आपल्या भविष्याला आकार देत असतो. ते काही कोणा दैवी शक्तीच्या लहरीवर अवलंबून नाही, तर ते आपल्याच हातात आहे. पण या आत्मविश्वासाला आपण पारखे झालो आहोत. जेव्हा एखादी व्यक्ती स्वप्रयत्नांच्या जोरावर, जिद्दीने, इच्छाशक्तीच्या बळावर एखादे मोठे काम करून जाते, तेव्हा तिला दैवी अवतार म्हणून आपण मोकळे होतो. याची अनेक कारणे आहेत. आत्मविश्वासाचा अभाव, न्यूनगंड, स्वतःला कमी लेखण्याची प्रवृत्ती. थोर पुरुषांना अवतार ठरवताना त्यांनी आचरलेले आदर्श प्रत्यक्षात आणण्याची आपली जबाबदारी आपण सोयीस्करित्या झटकतो. आपल्याकडे कोट्यावधी देवदेवता आहेत, पण त्याचा अर्थ आपण आस्तिक आहोत असा होत नाही. ज्याची स्वतःवर श्रद्धा आहे, स्वतःवर विश्वास आहे, तोच खरा आस्तिक असे खुद्द स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे. या आत्मश्रद्धेचे, आत्मविश्वासाचे जागरण आता आवश्यक आहे. आपण गमावलेला आणखीन एक गुण म्हणजे निर्भयता. आपल्याकडे इतकी युवा शक्ती आहे, पण एक जात सारेजण भित्रे. घरापासून 4 दिवस दूर राहताच घरच्या आठवणींनी व्याकुळ होणारे हे आजचे युवक, साहसाची उर्मी कशी ती नाहीच त्यांच्यात. आपल्याला सदैव मृत्यूचे भय असते. त्यांचा खरा अर्थ हा आपल्याला समजलेलाच नाहीये. गीतेचे पठण, उपनिषदांचे वाचन आपण करतो ते केवळ कर्मकांड म्हणून. उदात्त तत्वांच्या आपण फक्त गप्पा मारतो. आपल्या संकल्पना, श्रद्धा आणि विचार हे एकाच दिशेने जातात आणि आयुष्याचा प्रवाह मात्र दुसऱ्याच दिशेने वाहतो. आपले प्राचीन निर्भयतेचे तत्वज्ञान विसरल्यामुळे आज आपली ही अवस्था अत्यंत केविलवाणी
आणि दयनीय अशी झालेली आहे. अंतःकरणात श्रद्धेचे जागरण करून निर्भय बनून आपण आपल्या उदात्त आणि पवित्र ध्येयासाठी संघर्षाला सामोरे गेलेच पाहिजे. विस्मृतीच्या पडद्याआड गेलेल्या आदर्श मूल्यांची पुनःस्थापना करून आपण आपल्या देशाला ते प्राचीन वैभव हे पुन्हा मिळवून दिले पाहिजे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.